यवतमाल के मारेगांव तालुका के पहापल गांव में मनसे ने 6 साल की बच्ची पर हुए अत्याचार के खिलाफ विरोध मार्च निकाला और तहसील कार्यालय और पुलिस स्टेशन पर जाकर प्रदर्शन किया। मारेगांव पुलिस थाने इलाके में रेप और यौन शोषण के मामलों में भारी इजाफा हुआ है। मनसे के प्रदेश उपाध्यक्ष राजू अम्बारकर ने मांग की है कि आरोपियों को मौत की सजा दी जाए। पहलपाल के मारुति भंडल ने बच्ची को प्रताड़ित किया और उसे खेत में कांटे की झाड़ी में फेंक कर मारने की कोशिश की। मनसे ने कहा है कि समाज को स्तब्ध कर देने वाली इस घटना में विरुद्ध रवैये के आरोपियों के खिलाफ सख्त कार्रवाई की जानी चाहिए। बापू इतने 6 वर्ष से मुली पर अत्याचार झालेला आहे आणि त्या मुलीला न्याय मिळण्याकरिता आमची पहिली मागणी आहे की उज्ज्वल निगम साहेबांना सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात यावं। आता माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही आत्ताच्या आत्ता कलेक्टर साहेबांसोबत SP साहेबांसोबत बोलून घ्यावं, त्यांना सांगा इथल्या बैठकी इथली जनता किती चिडलेली आहे आणि उज्ज्वल निगम साहेब जर इथं त्या मुलीच्या खटल्यावर आले तर निश्चितच आम्हाला विश्वास आहे की तिला त्याला कठोरात कठोर कारवाई होईल, त्याच्यावर फाशी होईल आणि त्याची जमानत होणार नाही। याकरिता तुम्ही पोलीस प्रशासनाला SP साहेबांना बोलावं की त्याची जमानत होणार नाही याकरिता तुम्हाला काय करता येईल आणि त्याचे पुरावे 2 दिवस लेट झाली तर आम्हाला चालेल, परंतु त्याचे प्रत्यक्षदर्शी पुरावे किंवा जो काही तपास असेल तो निपक्ष व्हायला पाहिजे आणि तो आरोपी सुटला गेला नाही पाहिजे, एवढी विनंती आम्ही तुमच्याकडे इथं या निवेदनातून करायला आलो। आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही आजच्या आज कलेक्टरला बोलून आम्हाला कळवा, नाहीतर हाच मोर्चा आम्हाला जिल्हास्तरीय घ्यावा लागेल आणि मग त्याचं स्वरूप वेगळं राहील।